नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण ढाबा स्टाईल दम आलूची भाजी बनवणार आहोत। ही दम आलूची रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्य वापरून बनवली आहे। छान टेस्टी व स्वादिष्ट अशी भाजी बनते। या भाजी पुढे पनीरही फिके पडेल अशी याची टेस्ट आहे। चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। दम आलू बनवण्यासाठी इथे मी पाव किलो बटाटे घेतलेले आहेत। बटाट्यांच्या साली काढून घेऊन त्या पाण्यात ठेवायच्या आहेत, नाहीतर बटाटे काळे पडतात। आता या बटाट्यांना काट्याच्या चमच्याने टोचून घ्या। असे केल्यामुळे बटाटे ग्रेव्हीत पटकन आतपर्यंत शिजतात व ग्रेव्हीचा फ्लेवरही बटाट्यांना छान येतो। दम आलू बनवण्यासाठी असे लहान साईजचे बटाटे घ्यायचे आहेत। जर तुम्हाला लहान बटाटे मिळाले नाहीत तर मोठ्या साईजच्या बटाट्याला 2-3 तुकड्यांमध्ये कट करून घ्या। हे पहा, अशा प्रकारे मी सर्व बटाट्यांना चमच्याने टोचून घेतले आहे। आता यानंतर एक कढई घेऊया। यात 5 ते 6 मोठे चमचे तेल घेऊया। या तेलात बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत। तेल थोडेसे गरम झाले की यात बटाटे एक एक करून घालूया। गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम टू हाय ठेवली आहे। बटाटे छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत। बटाटे सतत न हलवता अधूनमधून हलवायचे आहेत, म्हणजे छान फ्राय होतात। बऱ्याच वेळेला बटाटे अगोदर उकडून घेतले जातात व नंतर फ्राय करतात। तुम्ही त्याही पद्धतीने करू शकताय। एक 8 ते 10 मिनिटात बटाटे छान फ्राय होतात। तुम्ही बघू शकताय बटाटे छान सोनेरी असे झाले आहेत। आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया। बटाटे छान निथळून असे घ्यायचे आहेत। बटाटे आपले छान असे फ्राय करून झाले आहेत। बटाटे फ्राय करून झाल्यानंतर कढईमध्ये बरेचसे तेल शिल्लक आहे। त्यातील एक्स्ट्राचे तेल आपण काढून घेऊया व कढईमध्ये अगदी 1 चमचा तेल शिल्लक ठेवायचे आहे। यात भाजीसाठी लागणारे वाटण बनवून घेऊया। आता या तेलात सुरुवातीला कांदा घालत आहे। इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत। त्याचबरोबर 3 ते 4 सुक्या मिरच्या घालत आहे व 10 ते 12 लसूण पाकळ्याही घातल्या आहेत। आता कांदा छान परतून घेऊया। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवली आहे। आपल्याला हा कांदा जास्त ब्राऊन सुद्धा करायचा नाही। कांद्याचा रंग हलकासा गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे। हे पहा, कांदा छान परतला आहे। त्याचा रंग हलकासा गुलाबी असा झाला आहे। आता यानंतर यात 1 इंच आल्याचे काप, 10 ते 12 काजू घालत आहे। हे आणखीन मिनिटभर परतून घेऊया। काजू घातल्यामुळे भाजीची चव खूप वाढते, त्यामुळे काजू जरूर वापरा। मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात टोमॅटो घालूया। इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो असे रफली चिरून घेतले आहेत। टोमॅटो घातल्यावर लगेचच यात मीठ घालूया। टोमॅटो आणखीन मिनिटभर हलवून घेऊया। टोमॅटो व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून टोमॅटो छान मॅश होईपर्यंत 5 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवली आहे। अधूनमधून 2-3 मिनिटाच्या अंतराने थोडे हलवून घेऊया। आता 5 मिनिटे झाली आहेत। झाकण काढून बघूया। टोमॅटो चांगला सॉफ्ट असा झाला आहे। व्यवस्थित हलवून घेऊया व हा मसाला आता थंड करून घ्यायचा आहे। थंड झाल्यावर हा मसाला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। याची छान बारीक अशी पेस्ट करायची आहे। हे पहा, वाटण छान बारीक असे झाले आहे। भाजीसाठी लागणारे वाटण तयार झाले आहे। आता भाजी बनवण्यासाठी त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊया। आता या तेलात थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत। इथे मी 1 चमचा जिरे, 1 मसाला वेलची, 2-3 हिरवी वेलची, 7 ते 8 काळी मिरी, 4-5 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्राची पाने व 1 सुकी लाल मिरची घालत आहे। मसाले थोडे हलवून घ्या व यानंतर यात पाव चमचा हळद व 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालत आहे। थोडेसे हलवून घ्या व लगेचच यात वाटण घाला, म्हणजे मिरची पावडर करपणार नाही। तिखट घालताना लक्षात ठेवा, वाटणामध्ये आपण सुक्या मिरच्या वापरल्या आहेत, त्यानुसार तुम्ही तिखटाचे प्रमाण वापरा। आता वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया। वाटण चांगले 2 ते 3 मिनिटे छान परतून घेऊया। मिरची पावडर घातल्याबरोबर गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे मसाले कुठलेच करपणार नाहीत
वाटण चांगले परतल्यानंतर यात पाव कप पाणी घाला, म्हणजे ग्रेव्ही चांगली शिजेल। पाणी घातल्यावर व्यवस्थित असे हलवून घेऊया। आता कढईवर झाकण ठेवून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे ग्रेव्ही चांगली शिजवून घेऊया। ग्रेव्ही शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया। आता एका बाउलमध्ये 2 मोठे चमचे दही घेत आहे। दही घेताना फार आंबट दही घ्यायचे नाही। यानंतर 1 चमचा यात धने पावडर घालत आहे। त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा सुंठ पावडर व अर्धा चमचा मी बडीशेप पावडर घालत आहे। त्याचबरोबर यात 1.5 चमचा मी दुधावरची साय घालत आहे। तुम्ही त्याऐवजी क्रीमही वापरू शकताय। आता हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे। दही चांगले फेटून घ्यायचे आहे। मसाला अशा प्रकारे चांगला एकजीव करून घ्यायचा आहे। इकडे ग्रेव्ही सुद्धा चांगली शिजली असेल। आपण झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता ग्रेव्ही छान शिजली आहे, त्याला छान तेल सुद्धा सुटले आहे। आता थोडेसे हलवून घेऊया। ग्रेव्ही व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर यात तयार दह्याचे मिश्रण घालूया। दही घातल्यावर गॅस लो करायचा आहे, नाहीतर दही फुटण्याची शक्यता असते। आता मिश्रण व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात। चांगले एकजीव करून घ्यायचे आहे। दही घातल्यावर मंद आचेवरती आणखी 2 ते 3 मिनिटे ही ग्रेव्ही शिजवून घेऊया, म्हणजे दही ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होईल। तुम्ही बघू शकताय ग्रेव्ही छान शिजली आहे, त्याला छान तेल सुद्धा सुटले आहे। आता यात फ्राय केलेले बटाटे घालूया। बटाटे छान ग्रेव्हीत एकत्र हलवून घेऊया। छान मिक्स करून घ्यायचे आहेत। बटाटे ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर यात बटाटे शिजण्यासाठी 2 कप गरम पाणी घालत आहे। पाणी नेहमी गरम वापरायचे आहे। बटाटे चांगले शिजतील त्या प्रमाणात पाणी वापरा। तसेच तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी त्यानुसार सुद्धा पाणी वापरा। पाणी घातल्यावर व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया। आता यानंतर चवीनुसार मीठ व वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा मधून चीर देऊन घालत आहे। आता यावर झाकण ठेवून ग्रेव्ही 15 मिनिटे स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे, म्हणजे बटाटे सुद्धा चांगले शिजतील। जरी 15 मिनिटे सांगितली तरी अधूनमधून थोडे हलवून घ्या, नाहीतर ग्रेव्ही खाली लागून करपण्याची शक्यता असते। आता 15 मिनिटे झाली आहेत। आपण झाकण काढून बघूया। वा, ग्रेव्ही किती छान दिसत आहे। भाजी थोडी हलवून घ्या व चेक करा बटाटा शिजला आहे की नाही। जर बटाटा आतपर्यंत शिजला नसेल तर झाकण ठेवून आणखी 5 मिनिटे शिजवून घ्या। आता 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता ग्रेव्ही खूप छान दिसत आहे, त्याचा रंगही खूप सुरेख आला आहे। ग्रेव्ही सुद्धा छान दाटसर अशी झाली आहे। एकूण 20 मिनिटे लागलीत मला ही भाजी शिजवण्यासाठी। तर तयार आहे मस्त चमचमीत ढाबा स्टाईल दम आलू। आपण गरमागरम सर्व करूया। ही भाजी तुम्ही रोटी, चपाती, नान बरोबर खाऊ शकताय। खूप अप्रतिम अशी लागते। तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन ही प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।